चल लाईव्ह आहे. तेजश्री तुला हाय काकू. नमस्ते बोल पहिला. माझा शो का तुझा शो. नमस्ते सर्वांना. लाईव्ह आहे आपण. तर या लाईव्ह व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला सांगायचं आहे, हा लाईव्ह व्हिडिओ 10 ते 15 मिनिटं आहे. आणि लाईव्ह व्हिडिओ झाल्याच्या नंतर प्लीज कमेंट्स करू नका हाय हाय करून. आता तुम्ही हाय करू शकता. 20 जण लाईव्ह आहेत आता. हा लाईव्ह व्हिडिओ आम्ही 9:30 चालू केलाय. जर तुम्ही नंतर बघत असाल हा व्हिडिओ, तर हा व्हिडिओ लाईव्ह नाही आहे, पण तुम्ही हाय हॅलो पाठवू नका. जे काय आहे तुम्ही आता लाईव्ह मध्ये बोला आमच्याशी. दिल पण बसली आहे. ओके लाईव्ह आहे पण 18 माणसं लाईव्ह. बाकीचे माणसं कुठे गेले? चला 50 माणसांना तरी लाईव्ह येऊ द्या, नंतर आपण डिस्कशन करूया. तू बोल त्यांच्याशी. काय जेवण झालं का तुझं मम्मी? माझं झालं जेवणाचं. आपल्याला भेटायचं म्हणून मी लवकरच सगळं आटपून घेतलं. आज लवकर का जेवली तू? आज भेटायचं आहे ना. आज सोमवार होता ना, तर आज सोमवारचं. सोमवार माझा उपवास पण होता. आणि आज आपल्याला भेटायचं पण होतं म्हणून लवकर जेवली. आणि मी त्यांना 7:30 वाजता सांगितलं की आपण लाईव्ह येणार, म्हणजे 2 तासच झाले माणसांना सांगा. काकू कसे आहात असे बरी आहे, मी विचारतात. बरी आहे, मस्त आहे. चला ही झाली आमची इन्फॉर्मेशन. आमचं जेवण झालंय. आता तुम्ही मला एवढं सांगा, तुम्ही फिटनेसचे जे टिप्स विचारता एवढे मला, तर एवढे 41 माणसं जे बघतात आहेत आता, या 41 पैकी चला 40 माणसं आहेत. या 40 माणसांपैकी किती लोकांचं जेवण झालं मला सांगा, की ह्याच्यानंतर कोण जेवणार नाही असं सांगा. आमच्या दोघांचं तर जेवण झालंय. आम्ही 7:30 वाजता 8 वाजता जास्तीत जास्त लेट झालं तर 9 वाजता आम्ही जेवण घेतोच. तर आम्हाला फिट राहा. तुम्ही सांगा कोणाचं जेवण झालंय, डिनर झालेलं आहे सांगा. येस लिया जर डिनर झाला असेल, नो लिया जर डिनर नाही झाला असेल अजून तर. आणि हा रिझन देऊ नका की शुभांगी की लाईव्ह येणार होती म्हणून आम्ही जेवलो नाही. माझं झालं जेवण, माझं पण झालं जेवण. व्हेरी गुड. डिनर जे अर्ली माणसं डिनर करतील. येस येस येस. अरे वा. नो नो येस नो. म्हणजे चांगली गोष्ट आहे. 60-70% माणसांनी येस आन्सर दिला. चांगली गोष्ट आहे. म्हणजे सर्व फिट होणार इकडे माणसं आता. नो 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 वाले नंतर येतात ते वाटतं. चला कोणाकोणाला आपलं आपलं नाव लाईव्ह सेशन मध्ये ऐकायचं, जरा नाव घ्या आपलं. नो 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 सांगणारे कधी जेवणार आहेत? उद्या. आज तुम्ही जेवलात का? आज जेवायला काय केले स्पेशल विचारले शमिका गडगेल यांनी विचारले. आज सफेद वाटाण्याची भाजी, बटाटा फ्राय, डाळ आणि भेंडीची भाजी. असं समजू नका की सर्व आजच केलंय. सर्व आज केलंय. आज केलं म्हणजे सकाळी केलंय ना. आज उपवास ना. हा म्हणून केलंय हे सर्व. हा. आता कसे दिवस आहेत माहिती आहे ना, कधी डाळच असते आमच्या घरी. आपल्या घरी काय संपलंय सांग? संपलंय तर सगळं संपलंय. भाजीपाला सगळं संपलंय, कोथिंबीर नाही. हा पण आम्ही बाहेर घ्यायला जात नाही जोपर्यंत खूप इमर्जन्सी आहे. भाजीवाले आमच्या बरोबर बाहेर येतात. आज भेंडीची भाजी का केली म्हणजे आज दारावरच भेंडीवाला आला होता. म्हणजे दरवाजाच्या बाहेर तर गाडी ढकलून येतात. जे कोण बघत असतील ना त्यांना माहिती आहे आज भेंडीवाला आला होता. म्हणजे आज आमच्या चाळीमध्ये सर्वांच्या घरी तुम्ही जाल ना कोणाच्या घरी, तर भेंडीचीच भाजी भेटणार मला असं वाटतंय. तर तुम्ही सुद्धा जे तुम्हाला अवेलेबल आहे त्यासाठी जावा. आता बघा, एक सर्वात वाईट गोष्ट आम्हाला वाटते की आमच्या दिलचा जो कॅट फूड आहे ना, तो आमचा संपलेला आहे. तर आम्हाला असं वाटतं की ते मला त्यासाठी पवई किंवा घाटकोपरला जावं लागतं. तर मी आता सध्या नाही जाऊ शकत, म्हणून तिच्यासाठी जरा वाईट वाटतं. बघा तुम्हाला भेटण्यासाठी पण कशी आणि कशा अवस्थेत आहे बघा. हे बघा दिसतंय एकदम शांत. आणि मी पण इथे लाईव्ह सेशन बघतोय की कसं चाललंय. बिचारी दिल स्ट्रॉंग गेले आमचं. तरी पण तिला आम्ही काय नाही काय खावतोय, खायला देतोच आहे. हे 87 लोक लाईव्ह आहेत, तर बाकीचे गेले कुठे? जेवणाचा पण टाइम आहे ना त्यांचा. तू आता लगेच सांगितला तर लगेच कसं होणार? आणि आम्ही पण 2 तासच्या अगोदर सांगितलं की आम्ही लाईव्ह येणार आहे. चल एवढं झालं. अरे वा. उद्या कसली रेसिपी टाकणार आहे तुम्ही?
कसली टाकणार आहेस? उद्या आमच्या घरी आता फक्त उरले 3 टमाटे. 3 टोमॅटो उरलेत आमच्या घरी आणि त्या 3 टोमॅटोचेच कोणती तरी आम्ही एक रेसिपी टाकणार आहे. ते तुम्हाला उद्या बघायला भेटेलच. तर तुम्हाला जे लाईव्ह सेशन मध्ये ऐकतात आहे त्यांना माहिती पडलं असेल की उद्या कोणती रेसिपी येणार आहे. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही, ब्लर दिसतोय का? कसं काय? हो हो, मला पण ब्लर दिसतोय व्हिडिओ. आता ऍक्च्युली आता तुम्हाला सांगा जरा व्हिडिओ क्लिअर दिसतोय का ब्लर दिसतोय? अजून सुद्धा व्हिडिओ ब्लर दिसतोय का सांगा. आता ते कसं सर्वीकडे नेट इश्यू झालेत. आमचं सुद्धा अपलोडिंग स्पीड खूप कमी झालं. जिकडे मला फक्त 10 मिनिटं लागायचे अपलोड करायला, आता मला तिकडे पूर्ण 2-2 तास बसावं लागतं. ब्लर आहे ना? त्या दिवशी आपला एक्सरसाइजचा व्हिडिओ कॅन्सल झाला आपला का त्याच्यामुळे ना, नेटमुळे. नेट नाही होतं त्या अजून दिवशी. सुद्धा ब्लर आहे का? ब्लर असेल तर मग मजा नाही येणार व्हिडिओची. नाही दिसत. नो. ओके. हो, अजून नाही दिसत. बरोबर, माझ्याकडे पण दिसत नाही. हे बघ कसं दिसत. अरे रे रे, असं का दिसतंय? हे तर असं वाटतं 2 भूतं बोलतात आहे तुमच्याशी. एवढी मी चांगली तयारी करून बसली आहे. हो, जर असंच अजून 2-3 मिनिटं राहिले तर मला हा व्हिडिओ बंद करावा लागेल. आणि आपण उद्या भेटूया. उद्या ना हे असंच राहणार, कारण आता सध्याच्या वेळी नेटचा इश्यूज असल्यामुळे. बघूया आता. 91 जण लाईव्ह आहेत. अजून मी 1 मिनिट वाट बघतो. जर मला सुद्धा बघा ब्लरच दिसतंय इकडे सर्व. टेक्निकल प्रॉब्लेम. बरोबर. चला 1 मिनिटं, ज्यांना कोणाला नाव घ्यायचं त्यांनी कमेंटवर सांगा. तेवढं तरी करूया. 1 मिनिटं मी वाट बघतो. जर 1 मिनिटात जर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर मला लाईव्ह सेशन बंद करावं लागेल. मग त्यांना दिसत नाही तर फायदा नाही ना. हां, इकडे बघ ना, दिसतच नाही, क्लिअर नाही एकदम. हा. नेम घ्या प्लीज. बिनी माने. बेनी माने नमस्ते. बघूया कोणाचं नाव येते. प्रणाली, प्रणाली, करुणा, करुणा, आरव, आरव. नमस्ते सर्वांना. वर्षा, योगेश, वर्षा, योगेश, मेघा. मेघा. व्हिडिओ दिसत नाही. दिसत भाग्यश्री, नाही. भाग्यश्री, मनीषा, मनीषा, योगेश, वर्षा, योगेश, वर्षा, अर्चना शिंदे, अर्चना शिंदे, दक्षता. दक्षता. हे आपल्याला कुठून कुठून बघतायत हा, सांगायला आता सांग. भाग्यश्री शीतल भासुटकर. तुम्ही मला हे सांगा ना की तुम्ही आता जे लाईव्ह आहेत 101 माणसाचे लाईव्ह आहेत आणि फक्त 13 माणसांनी लाईक केलेलं आहे. असं का करता तुम्ही? जरा लाईक करा व्हिडिओला. असं का मला करता तर बरं? मला तर माहित नाही, पण तुमच्या अगोदर बघा मी लाईक करतो. एक लाईक करण्याचा तुम्हाला फायदा सांगू का, की तो व्हिडिओ फ्युचरमध्ये जर 2-3 वर्षानंतर किंवा 3 महिन्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ उघडला ना, तर तुम्हाला एक माहिती पडतं की मी लाईक केलाय म्हणजे या व्हिडिओला मी बघितलेलं आहे. कधी कधी असं वाटतं की आपण बघितलंय की नाही बघितलंय, हा. पण जर लाईक केलेला असेल ना त्या व्हिडिओवर तर हा मी हा व्हिडिओ बघितला कारण मेजर लाईक केलं, तर हा लाईक करण्याचा फायदा असतो. हा, तर तुमच्याकडे एक माझा प्रश्न आहे की तुम्ही जे 100 माणसाचे लाईव्ह आहेत आता, चल नाव घे. प्रतीक, स्मिता, प्रतीक, स्मिता, भूषण, भूषण. नमस्ते सर्वांना. अमोघ वैद्य, अमुक वैद्य. दही. हा? हा, तेच विचारणार होतो की तुम्ही जेवढे सर्व जे 100 जण लाईव्ह आहात ते कुठून कुठून बघताय, म्हणजे पुणे, नाशिक, विक्रोली, घाटकोपर. सर्व त्या रूम नंबर पर्यंत पोहोचू नका, बाकी सर्व तुम्ही सांगू शकता. जसं आम्ही कुठे आहे, मुंबई विक्रोली ईस्ट मध्ये आहे आम्ही. बदलापूर वरून बघताय, USA वरून बघताय. अजून इथे एक कल्याण, दहिसर, डोंबिवली, मेलबर्न, भीड, पुणे, दिवा, नालासोपारा, नाशिक, ठाणे. आणि कोणी असं करू नका विक्रोलीला राहताय आणि ऑस्ट्रेलिया लिहून टाकलं, मजा येईल म्हणून. चांगली गोष्ट आहे. आता व्हिडिओ क्लिअर आहे का? कारण माझ्यात तर मला अजून बफरिंग किंवा ब्लर दिसतंय. तुमचं कसं व्हिडिओ? विद्या विहार, कर्जत, नेव्ही मुंबई, एम्स्टरडॅम, पुणे, भिवंडी, बाहेर डोंबिवली, बँड्रा.
म्हणजे सगळीकडे आहे तुम्ही, आमच्या एकदम गोल गोल आहात. सगळी माझी माणसं पसरली तिकडे तिकडे. गुजरात, कर्जत, ठाणे. अजून पण व्हिडिओ क्लिअर नाही. तर तुम्हीच सांगा, जे 100 माणसं बसलेले आहेत, मी व्हिडिओ बंद करू का? कारण व्हिज्युअल इफेक्ट आता एवढी मम्मी रेडी होऊन बसली आहे तुमच्यासाठी, हे बघा, ती दिसतच नाही तुम्हाला. बंद करू का? ऍक्च्युली हा जो कॅमेरा तो हे ज्या वायफायला कनेक्टेड आहे आणि मला वाटतं वायफायवर लोड पडतोय आमच्या एरियामध्ये. चायना, चायनावरून कोण आहे? जरा बाहेर जाऊ आमच्या लाईव्ह सेशन मधून. पुणे, पुणेवरून. हम्म, ठीक आहे. नाही दिसत का अजून पण? आता आपण काय करू शकतो याच्याशी? काकू छान दिसते. काकू तुम्हाला कुठे दिसते? बघ, दिसते तुला? असं वाटतंय दोन कार्टून ना, काही कार्टून नेटवर्क लावलंय मी आणि दोन कार्टून काहीतरी तुमच्याशी बोलतात आहे. भावले दोन बोलतात असं वाटतंय, कारण तोंड तर क्लिअर नाही. लावले. पालघर, वडाला. इट्स युट्यूब इश्यू असू शकतो. युट्यूब पासून इश्यू इश्यू सॅन्टा क्रूज, नागपूर, अंतफिल, विद्या विहार, अंतफोलिन वरून, अंतफिल वरून. हे कुठे आलं? कोणकोणती जागा तर मला पण नाही माहिती. श्रावणी, नाव घे. श्रवणी, नमस्ते. पनवेलवरून, विद्याविहारवरून. तुम्हाला मला एक विचारायचं आहे. एक प्रश्न विचारतो, तुम्ही मला फक्त त्याचा येस किंवा नो म्हणा. तुम्हाला आम्ही दिसत नसेल तरी चालेल. 3 महिने अगोदर आम्ही घरी छोट्या छोट्या मुलांना बोलवलं होतं. मुलं म्हणजे किती असतील ते छोटे, एकदम बारीक बारीक मुलं होती. त्यांना आम्ही बसून खेळायला लावलं होतं. ते काहीतरी खेळत होते, गेम खेळत होते, नाचत होते, गात होते. आणि आम्ही त्यांचा आहे ना गुपचूप व्हिडिओ काढला. आम्ही त्यांचा व्हिडिओ काढलाय, त्याला सांगून पण काढलाय आणि असंच पण काढलाय. तो व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल का? तो व्हिडिओ मी लाईव्ह करू का युट्यूबवर? लाईव्ह म्हणजे आता लाईव्ह नाही, पुढे 1-2 2 दिवसामध्ये. दिवसामध्ये. तुम्हाला ते मजा बघायला आवडेल का? कारण आपण सध्या तर घरीच आहे आणि काय बाहेरचं टेन्शन गायब करण्यासाठी आपल्याला छोट्या मुलांना बघितलं तर कसं मजा वाटते. आणि त्याच्यात एक दोन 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 मुली एवढे छोट्या आहेत आणि एवढे क्यूट दिसत आहेत ना ते, की मला पर्सनली मी त्यांना झूम मारलं त्या व्हिडिओमध्ये. पण मी तो फक्त लोड केलाय, लाईव्ह नाही करू शकत जोपर्यंत तुम्ही मला अलाव नाही करत. कारण हा रेसिपी चॅनल आहे आणि व्लॉग चॅनल आहे, त्यामुळे रेसिपी टाकतोय मी, व्लॉग टाकतोय आणि माझी फिटनेस टाकतोय. कारण मम्मी सुधारली हेल्थ वाईज, म्हणून मला वाटलं की तुम्ही सुद्धा सुधारावा. ओके, 85 सर्वांनी हो म्हणाले, तर नो असे कोण म्हणाले नाहीत ना? चालेल, मग मी 2 दिवसात, येणाऱ्या 2 दिवसात तो व्हिडिओ सुद्धा लाईव्ह करून टाकतो. म्हणजे तुम्ही पण जरा घरी बसलात ना, तर थोडे हसा. कारण आम्हाला पण जर एन्जॉय करायचं असेल ना, जर असं वाटतं की बाहेरच्या टेन्शनला जरा बाहेरच राहू दे, तर आम्ही अशी गोष्टी बघतो. आणि खूप छान आहे. छोटी छोटी मुलं आहेत, एकदम मजा येते. आणि तुमची मुलं पण बघतील ना. हम्म. अजून तुम्हाला लाईव्ह सेशन मध्ये काय सांगायचं? मला वाटतं अजून पण परत सांगा, मला क्लिअर नाही आहे का अजून पण? नाही आहे व्हिडिओ क्लिअर. म्हणजे किती चांगली गोष्ट आहे, व्हिडिओ क्लिअर नसून पण आपण लाईव्ह बोलतोय एक दुसऱ्याशी. कोकणी बोला ना मम्मी, तुला कोकणी बोलता येतं ना? मला नाही येत कोकणी बोलता, कारण मी जर कोकणी म्हणालो ना की मला मिस्टेक होणार. कोकणी बोल मम्मी. माका आता इथं माका इकडे काही दिसतच नाही आहे. अजून मी आता जेवलंय, जेवण झालंय माझं. आता मी काय काय बनवलं होतं. जेव काय काय बनवलंस? जेवण आज मी काय काय बनवलं होतं माहिती आहे? वाटाण्याची भाजी, भेंड्याची भाजी आणि डाळ. आत्ताच आम्ही जेवलोय. मी जेवले आत्ताच, पप्पू मगाशीच जेवला. अशी भाषा माका तुका हे सगळं आहे. पण कसं माहिती आहे, मी पहिल्यापासून लक्ष नाही दिलं त्याच्यामध्ये ना. सगळी माझी माणसं तशी बोलतात गावाला गेल्यावर. ठीक आहे, तर जर टेक्निकल इश्यूज आहे तर आम्हाला तुम्हाला खूप जर एंटरटेन करायचं होतं. आम्ही लाईव्ह व्हिडिओ ह्यासाठीच केला की कमीत कमी आपल्याबरोबर हे 114 माणसं तरी या व्हिडिओच्या निमित्ताने घराच्या आत आहेत आणि त्यांना ते बाहेरच्या टेन्शनपासून मला जरा फ्री करायचं होतं. म्हणून मला काहीतरी तुम्हाला
दाखवायचं होतं आणि शेअर करायचं होतं, पण मला तर वाटतं मला स्वतः व्हिडिओ क्लिअर दिसत नाही आहे इकडे, तर तुम्हाला पण दिसणार नाही वाटतं ते. आणि खरंच आता नेटवर्क इश्यूज आहेत, तर परत ट्राय करूया आपण, दुसऱ्या टाइमवर ट्राय करूया, म्हणजे ते दुपारी आपण 4 वाजता करतो ना तसं आपण ट्राय करूया. पण तुम्हाला परत मला एक सांगायचं आहे, आता माझ्याकडे आणि आमच्या दोघांकडे एक प्लॅटफॉर्म आहे शेअर करण्यासाठी. तुम्हाला जर वस्तू गरजेच्या नसतील ना, तर त्या वस्तू घेण्यासाठी ना बाहेर नका पडू. आणि जेव्हा बाहेर पडाल ना, तेव्हा ते वस्तू जे जे पाहिजे ना ते लिस्ट बनवून घ्या आणि एकदाच घेऊन या. सारखं सारखं बाहेर, मला असे पण माणसं बाहेर बोलतात की आम्ही राऊंड मारायला बाहेर चाललोय. तर प्लीज या राऊंड मारण्यामध्ये तुम्ही तुमची पण हेल्थ हे करणार प्रॉब्लेम, आणि आम्हाला सर्वांना सुद्धा हेल्थची प्रॉब्लेम लागणार. तर प्लीज बाहेर फिरू नका. आपले केसेस पर्सेंटेज ड्रॉप होतात, ते चांगली गोष्ट आहे. लॉकडाऊनचा फायदा होतो आपल्याला, आणि ते आपण अजून फायदा केला पाहिजे घरी बसून. तुम्ही असं विचार करा ना, मी माझं एक पर्सनल सांगतो, 10वीच्या नंतरची सुट्टी भेटते 2-3 महिना, ज्याच्यात आपण MSc IT करतो, तेवढीच मला एक सुट्टी वाटते लाईफमध्ये. नंतर आयुष्यभर कधी सुट्टी मला भेटलेली नाही. बरोबर ना मम्मी? तर ही 2020 सुट्टी समजा. एक तुम्हाला लास्ट सांगतो, आपल्या नंतर 20 वर्षानंतर आपलेच फ्युचरवाले माणसं आपल्याला विचारतील की आपको तो उस समय पे 21 दिन की छुट्टी मिली थी, तुम्हाला 21 दिवसाची सुट्टी भेटलेली, तुम्ही काय केलं त्याच्यामध्ये? तर आपण काय सांगणार, झोपून होतो? तर सांगा ना, आपण एक्सरसाइज केली, आपण मजा केली, आपण पूर्वीचे परत जुन्या गोष्टी आठवण केल्या. असं काहीतरी करा. आणि तुमच्याकडे आता राहिलेले 16 ते 17 दिवस आहेत, काहीतरी एक असं करा, एक मेमरी बनवा या दिवशी घरीच राहून. बाहेर नका, असं नका म्हणू की मी बाहेर गया था और 2-3 फटके खा के आ गया पोलीस वालों के. असं नका सांगून ते मार्क घेऊन बसू नका, नाहीतर तुम्ही 20 वर्षानंतर तुमचं फ्युचर विचारेल की पप्पू एवढ्या दिवसामध्ये 2 का 3 वेळाच गेलाय बाहेर. ते पण मी बाजूच्या दुकानात गेलोय किंवा त्याच्या बाजूच्या दुकानात गेलो, त्या पुढे मला जायचंच नाही. आणि मी तर अजिबात बाहेर नाही गेली. आणि एकदा फक्त माझी बाईक ऍक्टिव्हा जरा ती पण दरवाज्यात आहे ती. ऑन करण्यासाठी, कारण ती गरम थंड झाली होती, पण त्यासाठीच मी गेलो होतो बाहेर, बाकी कशासाठी नाही. तर तुम्हाला पण सांगायचं आहे, आपल्याकडे आता एक प्लॅटफॉर्म आहे, आपण आता कम्युनिकेट करतो एक दुसऱ्यांशी, तर प्लीज बाहेर जाऊ नका. आमच्या एरियातले पण जर बघत असाल तर आमच्या एरियामध्ये काय मेळच चालतो असं वाटतं, तर प्लीज बाहेर जाऊ नका. चला आता तुम्हाला कोणाकोणाचं नाव घ्यायचं सांगा. आता आपण नाव घ्यायची क्रिया चालू करूया. जसं लहानपणी कसं आपण नाव घेतो माणसांचे. मला तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये ना, तुम्हाला येणाऱ्या फिटनेस मध्ये तुम्हाला काय काय माझ्याकडे इक्विपमेंट्स आहेत, जेणेकरून मम्मी एक्सरसाइज करते, जसं पंचिंग बॉक्स, डंबल्स, कॅटलबेल, रोप, लॅडर. शिडीमध्ये उडी मारायची. लॅडर म्हणजे सीड्या, हे सर्व आहेत ना, ते आम्हाला तुम्हाला दाखवायचे होते. चल आपण नाव घेऊया आता. पल्लवी, बोल मम्मी. पल्लवी, स्मिता इडके. स्मिता नमस्ते. इडगे नमस्ते. पल्लवी. स्मिता इडगे आहे काय? हा. स्मिता इडगे नमस्ते. अजून कोणाचे नाव घ्यायचे आहेत का? कारण 1.5 मिनिटानंतर 20 मिनिटं झाले की मी लाईव्ह सेशन बंद करणार. कांचन पाल्ला, कांचन पल्ला नमस्ते. कविता पाटील, कविता पाटील नमस्ते. विशाखा मोरे, विशाखा मोरे, समीरा, नमस्ते. समीरा, दर्शना नार्वेकर. दर्शना नार्वेकर नमस्ते. अजून कोणी आहे? उज्ज्वला, रश्मी यादव, रश्मी. काजल, हर्ष. तू नावं घ्यायला सांगतोस, पण तिथे ते मोठे असतील तर हाँ, मी सर्वांचे नावं लाईव्ह घेऊन सेशन में बोलले. कोई बडा नाही आहे, कोई छोटा नाही आहे. आता बाहेर बघा काय चाललंय, तो व्हायरस येऊन बघत नाही, चेक नाही करत की तुम्ही मोठे आहेत का छोटे, सरळ उचलून येतो. अचानक लाईव्ह नाही सर, आम्ही थोडं कम्युनिटी टॅबमध्ये टाकलं होतं, फक्त सांगता आलं नाही. पण नशीब आहे तुम्ही आलात, तुमचीच वेटिंग करत होतो आम्ही. त्यांना दिसतंय काय बघ? दादा काकू प्रे करा की हा व्हायरस नष्ट होऊ मी तर द्या. केलाच आहे आणि करतेच आहे. हा, त्यासाठी तुम्हाला सांगू, ह्या व्हायरससाठी मम्मीने काय केलंय. हे सोमवार, आज 3रा सोमवार आहे मम्मीचा. मम्मीने कधी सोमवार पकडला? मी लहान असताना सोमवार पकडले होते, मी नाही पकडला होता. ते पण माझ्या पप्पांनी पकडले होते सोमवार. आता मम्मीने जाऊन हा 3rd सोमवार आहे. एवढी भुकड खाणारी बाई आज ती खात नाही, आणि तिने बोलता बोलता बोलली मी करीना कपूरसाठी उपवास पकडलाय. मी बोललो करीना कपूर कुठून आली इकडून? बोलतो करीना कपूर नाही, ते चालले ना मॅडम. मला कोरोना आहे ते. ते यायला नाही पाहिजे, ते आपलं कुठे कुठे आहे ना, ते तिथूनच परत जाऊ दे. हा, किंवा ते बाहेर आपल्या उन्हामध्ये नष्ट होऊन जाऊ दे, कारण आपल्याला खूप एन्जॉय कुणाला करायचं. त्रास नाही व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी मी खरोखर सांगते, मी खरोखर मनापासून मी आज उपास केलाय. मी 30-40 वर्ष मी उपास नाही पकडलेला कधीच.
चला आता तुम्हाला जाता जाता माझे नाव घे नैना राठोड. नैना राठोड नमस्ते. दिल बघायची तुम्हाला दिल. दिल झोपले हे बघा. बघा काय स्टाईल मध्ये झोपले बघा. बघा गरम होतोय तिला. तिला फक्त असं केलेलं आवडतं. ड्रर. चला कमीत कमी आपण माझं नाव कोणाचं नाव असं आहे का एकदा पण लाईव्ह सेशन मध्ये आम्ही घेतलं नाही, कारण आमची चुकी नाही ती, कारण ते मेसेजेस फास्ट जातात ना वरती. आता घेते. रागू नका, तुम्ही नाव सांगा. रजनी, रजनी नमस्ते. राजन, स्नेहा, राजन, स्नेहा नमस्ते सर्वांना. आता किती माणसं बघतायत विद्या. आपल्याला? आता आपल्याला 117 माणसं बघतात आहेत. कोरोना पण लाईव्ह आहे आपल्याबरोबर. कोण कोरोना इकडे? शीतल, शीतल भूमी, नमस्ते. वैष्णवी अँड सुलभ सुलभ सुलभा, सुलभा नमस्ते. विद्याधर, विद्याधर नमस्ते. काजल, पूजा. काजल, पूजा तू नाव घेतोयस ना? पण ते तू तू पण घेतलं पाहिजे ना, मग डबल नाव होणार ना. बिचारे विद्या आपल्यासाठी ना. जोशी. विद्या जोशी नमस्ते. लाईव्ह सेशन माझ्या तर बफ गोल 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 होत आहे, तर मला नाही माहिती तुम्हाला कसं दिसतंय. हे दिसतंय पण ते आवाज येते फक्त, आणि बाकी कार्टून दिसतात आहेत. कार्टून सारखं दिसतंय. मम्मी तुझं पूर्ण पोको चॅनल वाटतंय. हा हा, ताई बघेल तर म्हणजे मम्मी कार्टून झाली आहे. आम्ही तुम्हाला खूप एंटरटेन करणार होतो, खूप विचार केला होता, मला खूप काही वस्तू तुम्हाला दाखवायचे होते, पण कभी कभी नाही होता जो सोचा होता है. आणि सध्या तर असंच होणार. त्यापेक्षा मी एक काम करू शकतो, तुमच्यासाठी एक व्हिडिओ टाकेल मी या टायमावर, जे मला तुम्हाला दाखवायचं असेल तर. माझं नाव घ्या प्लीज, उमा लोखंडे. उमा लोखंडे नमस्ते. पण लाईव्ह सेशनची एक वेगळीच मजा असते. आपण समोर समोर बोलतो ना. आणि त्यात काय एडिटिंग नसते, त्याच्यात काय फेक म्हणजे काय असं डबल ट्रिबल नसते. दोघं एकदम फिट आणि फ्रेश दिसत आहात. अजून एक्सरसाइज झाली आमची आज, सर्व काय झालेलं आहे. माझे नाव तुम्हाला अजून पाहिजे काय सांगा. कांता कौधरे, राजन शेळके, राजन शेळके, कांता चौधरी काय. स्नेहल यर काकू नमस्ते, माझं नाव घ्या. स्नेहल आडकर. स्नेहल, स्नेहल नमस्ते. चला. आता आपण आपलं हे बघ, हे बघ, पुढे आले वाच. माझं नाव घ्या उज्ज्वला शिंदे. भूताच्या गोष्टी सांगा. ब्लॉकवर आहेत ना आपल्या. भूताच्या गोष्टी, इकडे भूत आपल्या बाहेर आहेत, भूत आहेत सर्व. प्लीज पण आपण आपल्याला भूत नाही बनायचं बाहेर जाऊन. ठीक आहे, आता लास्ट 20 सेकंड्स, 19 सेकंड्स, 18. गीता, गीता नमस्ते. उपवास सोडा. आता उपवास सोडा म्हणजे मम्मी जेवण झालेली आहे, 8 वाजता आम्ही जेवण घेतलं. ना तशी जेवले मी आता, उपवास सोडला. पण हे सगळं मिटल्याशिवाय माझे उपवास सुटणार नाही आता. सुलभा. आणि सर्वांना परत एकदा थँक्यू की तुम्ही तुमचा टाइम काढून लाईव्ह सेशनला आलात, आणि रिमाइंडर न देता आपले तरी 200-150 माणसं आली, त्या आता 100 माणसं आहेत. चांगलं वाटलं जरा लाईव्ह ऐकून. चला आता जे माणसं जेवलेली नाही ते जेवून घ्या, आणि सर्वांना गुड नाईट आणि चांगली झोप घ्या. आणि बाहेर जाऊ नका. आणि आता सेशन झाल्यानंतर 1 ग्लास पाणी पिया, आणि मस्तपैकी 5 वेळा डीप ब्रिथिंग करा, आणि थोडी अशी हेड मसाज करा अशी साईडला थोडी, तर थोडं तुम्हाला बेटर फील होईल. आणि आता सर्वांना 10, 9, गुड नाईट. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, गुड नाईट म्हणून मम्मी. गुड नाईट.